एकदा करायचं ठरवलं ना की मग ते करायचंच. गुड आफ्टरनून वॉरियर्स आणि सर्व भावी अधिकारी. वॉरियर ऑफिसर या आपल्या एज्युकेशनल चॅनलवर मी सुप्रिया आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. कालच मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ अपलोड केला होता ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण 2021 ची तयारी आणि 2020 ची रिव्हिजन घेणारे व्हिडिओ लेक्चर सिरीज घेऊन येत आहोत आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला एक टॉपिक देईन आणि त्या टॉपिकचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे आणि त्याच्यावरचे क्वेश्चन आन्सर जे असतील ते मी घेणार आहे. ओके, अशा पद्धतीने आपण सर्व विषयांचा अभ्यास पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. अर्थातच 2020 ची एक्झाम खूप जवळ आली आहे, त्यामुळे 2020 साठी तरी आपण कंप्लीट सिलेबस नाही करू शकत, पण ॲटलिस्ट इम्पॉर्टंट टॉपिक्स तरी करू शकतो. मात्र 2021 च्या एक्झामसाठीचे सगळे महत्त्वाचे विषय आणि सगळे टॉपिक आपण अशा माध्यमातून कव्हर करणार आहोत. आणि हेही मी तुम्हाला सांगितलं होतं की जर तुमच्याकडे काही सजेशन्स असतील तर ते तुम्ही देऊ शकता आणि मी त्याचा नक्की विचार करेन आणि आपण ते इम्प्लिमेंट पण करू. काल मी तुम्हाला बोलले होते की आपण मी एक लेक्चरचा टॉपिक देईन तुम्हाला सकाळी आणि त्याच्यानुसार मग संध्याकाळी किंवा दुपारी मी क्वेश्चन आन्सर घेईन. बट एक जणांनी सजेस्ट केलं आणि मला आवडली ती आयडिया की आठवड्याचे टॉपिक जर मी तुम्हाला एकदाच दिले तर मग आपण म्हणजे आठवड्याचं दिवसभराचं नियोजन की तुम्हाला कोणत्या दिवशी कोणता टॉपिक करायचा आहे आणि त्याच्यावरचे क्वेश्चन आन्सर मी घेणार आहे. तर आपण स्टार्ट करणार आहोत नेक्स्ट मंडे पासून आणि तेव्हापासूनचा जे टाइम टेबल असेल ते मी तुम्हाला देते, टॉपिक मी तुम्हाला देणार आहे आणि त्याच्यानुसार आपण त्या दिवशी त्या टॉपिकचे क्वेश्चन आन्सर आणि महत्त्वाच्या संकल्पना सुद्धा समजून घेणार आहोत. ओके, तर पहिल्या आठवड्यामध्ये आपण विषय अर्थशास्त्र घेत आहोत आणि त्याच्यामधला कोणता टॉपिक तो तुम्हाला समजेलच, पण या सिरीजला मी युद्धाभ्यास हे नाव देते. त्याचं रिझन म्हणजे जर मी तुम्हा सगळ्यांना वॉरियर्स बोलवते तर अर्थातच आपला अभ्यास म्हणजे युद्धाभ्यास असेल. ओके, तर आपण अर्थशास्त्रामधला पंचवार्षिक योजना हा टॉपिक घेणार आहोत. पंचवार्षिक योजना हा टॉपिक घेण्याचं कारण म्हणजे हा जो टॉपिक आहे तो तुम्हाला राज्यसेवा कंबाईंड ग्रुप सी जी पण एक्झाम आहे MPSC ची त्या प्रत्येक एक्झामसाठी महत्त्वाचा आहे, पण फक्त एक्झामसाठी म्हणजे प्रीसाठी नाही तर मेन्ससाठी सुद्धा हा टॉपिक महत्त्वाचा आहे. ओके, त्यामुळे आपण पंचवार्षिक योजना घेणार आहोत आणि अर्थातच तुम्हाला माहिती आहे की एकूण 12 पंचवार्षिक योजना झाल्यात तर त्याचं आपण टाइम टेबल जे आहे ते दिवसानुसार बनवणार आहोत. करताना तुम्हाला इथे काही डेट्स दिसत असतील आणि त्याचबरोबर कोणत्या दिवशी कोणत्या पंचवार्षिक योजना करायच्या आहेत हे पण दिसत असेल, तर हे तुम्ही नोट डाऊन करून घ्या. सेम फोटो जो आहे तो मी आपल्या वॉरियर ऑफिसरच्या कम्युनिटी टॅबला पण पोस्ट करेन, सो तुम्हाला तिथे तो पाहायला मिळेल आणि त्याच्यानुसार तुम्ही योजना करू शकता. ओके, सो आठवड्याभराचा हा प्लॅन असेल. 10 ऑगस्टला पहिली आणि दुसरी पंचवार्षिक योजना, 11 ऑगस्टला तिसरी चौथी, 12ला 5वी आणि 6वी, 13ला 7वी 8वी, 14ला 9वी आणि 10वी आणि 15 ऑगस्टला 11वी आणि 12वी योजना. अशा सगळ्या योजना आपल्या कव्हर होतील. आणि जेव्हा तुम्ही पहिली योजना करत आहात त्याच वेळेला तुम्हाला नियोजन आयोगाचा सुद्धा थोडाफार अभ्यास करायचा आहे, म्हणजे पार्श्वभूमी जी आहे योजनांची तर ती तुम्हाला सुरुवातीलाच करायची आहे आणि जेव्हा तुम्ही शेवटची योजना कराल तेव्हा तुम्हाला नीती आयोगाचा सुद्धा अभ्यास करायचा आहे. म्हणजे पंचवार्षिक योजना आणि त्याच्याशी रिलेटेड ज्या पण संस्था आहेत तर त्या सगळ्यांचा अभ्यास आपला अशा पद्धतीने कव्हर होईल. आणि याच्यावरती म्हणजे एक्झाम ओरिएंटेड जे क्वेश्चन असतील, क्वालिटी क्वेश्चन्स असतील, ते त्याच्यातून तुमचा एक ना एक पॉईंट कव्हर होईल आणि कशा पद्धतीने आयोग आपला प्रश्न जो आहे तो फिरवू शकतो, म्हणजे जे ट्रिकी क्वेश्चन्स असतात तर त्यांना कसं टॅकल करायचं, एलिमिनेशन मेथड कशी यूज करायची किंवा काही योजना ट्रिकच्या माध्यमातून कशा लक्षात ठेवायच्या, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओ लेक्चर सिरीजमध्ये पाहायला मिळतील. ओके, सो आय होप की मला जे तुम्हाला सांगायचे ते समजलं असेल, त्यानुसार तुम्ही तयारीला लागा. अर्थातच आत्ता आपल्याकडे 4 दिवस आहे तर तुम्ही आत्तापासून जरी सुरुवात केली अभ्यासाला तरी सुद्धा चालेल, नो प्रॉब्लेम. ओके, जर तुम्हाला ही व्हिडिओ लेक्चर सिरीज आवडत असेल तर तुमच्या फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा आणि त्याचबरोबर या व्हिडिओ लेक्चरला लाईक नक्की करा. आणि आत्तापर्यंत तुम्ही वॉरियर ऑफिसर या यूट्यूब चॅनलला जर समजा सबस्क्राईब केलेलं नसेल आणि तुम्ही फक्त व्हिडिओज पाहत असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. त्याचं रिझन म्हणजे जेव्हा पण माझा नवीन व्हिडिओ येईल तेव्हा त्याचे अपडेट्स तुम्हाला लगेच मिळतील. ओके, आणि स्टे सेफ. थँक्यू वॉरियर्स.